नमस्कार, मी शुभांगी इंगळे. आपण पाहत आहात वत्स्य गुलमलाई. रंगपंचमी अर्थात होळीनंतर दुसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण यंदा मात्र कोरोनाच्या संकटाखाली साजरा झालाय. रंगाची उधळण करणाऱ्या या दिवशी प्रत्येक जण एकमेकांना रंग लावून आनंदाची जणू देवाणघेवाण करीत असतो. मात्र ज्यांनी रंगाच्या छटा कधी अनुभवल्याच नाहीत अशा केकत उमरा येथील चेतन सेवांकुर मधील अंध मुलांसोबत इनर व्हील क्लब वाशिम या सामाजिक संस्थेने रंग उत्सव साजरा करून समाजासमोर नवा आदर्श निर्माण केलाय. संपूर्ण जीवन दृष्टी अभावी काळोखात घालवित असलेल्या चेतन सेवांकुर मधील अंध मुलांसोबत रंगाचा हा आनंद उत्सव साजरा केल्याने सेवांकुरातील वातावरण चैतन्यमय झाले होते. पाहुयात हा खास रिपोर्ट. पाहत रहा वत्स गुलमलाही, आपली संस्कृती आपला वसा. आम्ही साजरा सेलिब्रेट करतो यांचा दिव्यांग मुलं आहेत जे आहेत वाशिमचे उचितकरचे आहेत. इथून सर दरवर्षी आम्ही कधी जवळपास 6 वर्षापासून येतो त्यांच्यासोबत फारच चांगल्या याच्यानं होळी साजरा करतो. आणि मधातनी आमची व्हिजिट असते इथं त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत काय नाही सर्व सेलिब्रेशन करून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करतो. पण यावेळेस आम्हाला होळीच्या वेळेस यांच्याकडं म्हणजे यांच्याकडं व्हिजिट देऊन आमचे मुलं यांना म्हणजे असं वाटते की आमची मुलं आहेत म्हणून हे होळीचं साजरा पूर्ण करून आम्ही पूर्ण याचं एन्जॉय इथं हे मुलांनाही चांगलं वाटलं पाहिजे आणि यांच्या खाऊ काहीतरी आणायला पाहिजे म्हणून हे आम्ही येऊन दरवर्षी यांना भेट देतो. होली की सबसे पहले सबको शुभकामनाएं. मैं इनरवी क्लब के प्रेसिडेंट साधना नैनवानी यहाँ मतलब यहाँ आते हैं हम 3-4 साल से और यहाँ आके सबके साथ होली सेलिब्रेशन करते हैं तो बहुत खुशी होती है. और ये बच्चे यहाँ पे जो देख रहे हैं दादा उचितकर सर जी जो यहाँ पे बच्चे कहीं से लेकर आते हैं लेकिन ये बोल नहीं सकते लेकिन अभी ऐसा लगता है कि उनके ही बच्चे हैं
जो रंग नहीं देख सकते, लेकिन अंदर से ऐसा लगता है कि उनके अंदर से ये कलर जो खिलते हैं, इनकी जो व्याख्या है वो यही बच्चे जान सकते हैं। हम लोग देखकर भी ये कलर नहीं बता सकते कि कलर का जो भी महत्व है हम नहीं बता सकते, जितना ही बच्चे दिखा सकते हैं हमको बता सकते हैं। जो यहाँ की जो जनरेशन बैठी है और यहाँ की जनरेशन जो बैठी है वो आने वाली जनरेशन को भी ये बताएं, उनको उनका रास्ता उनको दिखाएं। बच्चे आजकल के बच्चों को जो परिवार में आजकल जो चलता है, चार पांच लोग भी रहकर भी हम लोग खुशी से नहीं रह पाते हैं, लेकिन सर दादा उचेतकर और उनकी मिसेज जो ये परिवार इन्होंने जो बनाया है, ये जो मतलब कहीं से जो बच्चे आते हैं ये पालना और उनको उनकी देख रेख करना ये सबसे बड़ी मुश्किल बात है, कोई आसान बात नहीं है। तो ये सब देखकर हमें तो बहुत ही मतलब हमें भी रास्ता मिलता है कि हम भी आगे बच्चों को यही सब दिखाएं। हम लोग तो लेट हो गए, लेकिन आगे आने वाली जो जनरेशन है उनके लिए तो काफ़ी सीखने को मिलता है।